नमस्कार, दादीज रेसिपीजमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज दादीज रेसिपीजमध्ये आम्ही झटपट आणि मुस्लिम स्टाईलची बिर्याणी बनवणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य सर्वांनी पाहून घ्या. एक आणि 4 टोमॅटो घेतले, हा पुदिना घेतला आहे आणि हे 7 कांदे घेतले, मी कोथिंबीर घेतली आहे, आलं लसूण हिरव्या मिरच्या घेतल्या, लिंबू घेतलेलं आहे. आधी मॅरिनेशन करून घेणार आहे. चिकन मध्ये काय काय साहित्य टाकते ते तुम्ही पाहून घ्या. लाल तिखट, बिर्याणी मसाला, 2 चमचे बिर्याणी मसाला टाकणार आहे. अर्धा चमचा हळद टाकली आहे. धणे पावडर टाकली 1 चमचा. 1 किलो बिर्याणी आहे त्या हिशोबाने सगळे मसाले टाकले. जिरे पावडर टाकणार आहे. आपल्याला कट करायचे आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही डायरेक्टली करू शकता. जिरे पावडर पण मी हे थोडा वेळ 2 तास मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. अगदी जेवायच्या टायमालाच ही बिर्याणी करणार आहे मी. आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते मी. दही टाकणार आहे. 300 ग्राम दही टाकायचं याच्यामध्ये. सगळं मॅरिनेशनसाठी सगळं पदार्थ टाकायचे. मी टाकलेले आहेत कारण की मला थोडीशी ग्रेव्ही टाईप हवी आहे बिर्याणी. आणि दही पण मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे कारण त्याची ग्रेव्ही होण्यासाठी खास. 300 ग्राम दही घेतले. हे सर्व मी त्याला लावून घेणार आहे चिकनला. आणि लसूण अद्रकची पेस्ट मी करून ती पण ह्याच्यामध्ये टाकणार आहे आता. याच्यात आता जी आलं लसूण मी मगाशी तुम्हाला दाखवले ना, 7-8 हिरव्या मिरच्या, त्याची पेस्ट केली आहे आणि ती पण मी मिनिटासाठी भिजायला ठेवलेली आहे, गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्या पाण्यामध्ये मला तांदूळ टाकायचे आहेत. त्यासाठी मी आधी त्यात थोडेसे खडे मसाले टाकणार आहे. 4-5 इलायची, 4-5 काळी मिरी, 2-4 हिरवी विलायची, ते तमालपत्र, दालचिनी. माझ्याकडे जावित्री नाही आहे तर ते जावित्री आणि हे फूल टाकलं त्याच्यात. आणि मध्ये हे टाकणार आहे, तूप टाकले मी त्याच्यामध्ये. आणि जे मॅरिनेशन केलं आहे त्यात मी विसरली तुम्हाला सांगायचं. मी त्याच्या मॅरिनेशनमध्ये 1 अख्खा लिंबू टाकणार आहे. आणि जी ही लिंबूची साल उरती आहे ती मी या पाण्यात टाकणार आहे. बनवले त्यात टाकून दिली. त्याचा पण आपण वापर करतो. त्याने काय होतं, जे बिर्याणीचे मी तांदूळ घेतलेले आहेत ते एकदम शुभ्र भात त्याचा होतो. त्याच्यामुळे मग लिंबू त्यात टाकलेलं आहे. हे बघा मी आता हे बोल उकळल्यावर हे तांदूळ टाकले. पाणी उकळल्यावर त्यात तांदूळ टाकले. आता याला चांगली एक उकळी आणणार आहे. भात आता मी 90% शिजवलेला आहे. 80-90%. अर्धा कच्चा, अर्धा थोडासा पक्का असं. आणि तो आता असं काढून घ्यायचा. एखाद्या परातीत वगैरे तुम्ही असं गाळलेलं ठेवलं ना तर भात एकदम सुटसुटीत होतो. तेल घेतलंय भरपूर सारं, जवळजवळ पाव किलोच्या आसपास म्हणलं तरी चालेल. आता त्यात मी सगळं कांदा माझा आधी फ्राय करून घेणार आहे. इथे मी घेतलेली आहे 4 टोमॅटो मी मिक्सरमधनं बारीक केली. आता मी पटापट बिर्याणीची तयारी करते. ती झटपट झाली पाहिजे. फ्राय करते. तेल चांगलं गरम झाले, कडकडीत. गॅस एकदम फास्ट ठेवायचा आहे आणि त्यातच कांदा फ्राय करायचा, तरच तो छानपैकी होतो. नाही तर कांदा आता मी यातच सगळं करणार आहे.
आणि मगाशी मी चिकन जे मॅरिनेशनला ठेवून टाकलेलं आहे त्यानंतर मॅरिनेशन करण्यासाठी. आणि भात पण माझा मी शिजवून ठेवलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं ना 80-90% मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. आता कांदा छानपैकी फ्राय करून घेणार आहे. आता हा कांदा छानपैकी फ्राय करते. बघा अशा पद्धतीने मी कांदा फ्राय करून घेतलेला आहे. आणि जे तेल मगाशी टाकलेलं आहे त्यातच मी 1 चमचा तूप पण टाकणार आहे, ज्याने अजून स्वाद यायला बिर्याणीला माझ्या. 1 मोठा चमचा तुपाचा मारणार आहे. आणि त्याच्यात मी आता थोडेसे 4-5 काळी मिरी, 4-5 लवंगा, 1 दालचिनी, जावित्री मगाशी नव्हती ती भेटली मला, जावित्री, तेजपत्ता. आणि आता हे जरासे असे फ्राय करून झाले त्यातच मी हे सगळं चिकन फ्राय केलेलं टाकणार आहे. हे चिकन ह्याच्यातच मी छानपैकी फ्राय करून घेणार आहे. तेल गरमच होतं कांदा फ्राय केल्यामुळे. आता हे चिकन छानपैकी याच्यात जे मॅरिनेशन करून मगाशी ठेवलेलं ते मी असं थोडं फ्राय करून घेणार आहे. गॅस फुल फास्टच ठेवलेलं आहे मी. ते मगाशी अंगावर उडत होतं म्हणून मी स्लो केलं गॅसला. आता हे छानपैकी फ्राय होऊन घेणार आहे. टाकणार आहे टॅमॅटोची 4 टॅमॅटोची प्युरी करून घेतलेली ना. मला थोडीसं ग्रेव्ही टाईप पाहिजे म्हणून मी यावेळेला टॅमॅटोची ग्रेव्ही टाकलेली आहे. आणि ती पण मी याच्यात छानपैकी फ्राय करून घेणार आहे. तरी चालते आणि नंतर टाकली तरी चालते, काही हरकत नाही. आता हे मस्तपैकी चिकन आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी पुदिन्याची पाणी आणि थोडासा कांदा, कोथिंबीर आणि मग थोडासा कांदा याच्यात हे असं टाकणार आहे सगळं. हे मगाशी फ्राय केलेलं ना तोच कांदा मी याच्यात टाकला. आता याला छानपैकी फ्राय होऊन देणार आहे. त्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. चांगलं मसाल्यामध्ये त्याला आधी मिक्स करून घेणार आहे. बघा किती छान दिसतंय ते. आता हे चांगलं जरा चिकन ना शिजून घ्यायचं छानपैकी. म्हणजे थोडंसं कच्चं, थोडंसं म्हणजे जास्त अगदी नाही शिजवायचं, थोडंसं राहिलं पाहिजे असं थोडंसं त्याला. आता हे छानपैकी शिजवून घेतलं. आता मी याच्यात हे असं अजून असं झालेलं आहे, छानपैकी रंग आलेला आहे. शिजून देते मी. जवळजवळ 15 मिनटं आपल्याला हे छानपैकी अजून फ्राय होऊन द्यायचं आहे. बघा ग्रेव्ही बघा कशी झाली आहे त्याची, अशी. अजून थोडंसं पाणी आटलं त्याचं. आता हे आपलं चिकन मी जवळजवळ 15 ते 20 मिनटं मी याला शिजवून घेतलेलं आहे झाकून. मीडियम थोडीशी हाय फ्लेम करून 5 मिनटं हाय केली, नंतर थोडीशी मीडियम फ्लेमवर 10 ते 15 मिनटं असं चिकन छानपैकी शिजवून घेतले. म्हणजे छान शिजलेले आहे. आणि ग्रेव्ही बघा कशी अशी मीडियम झाली. असं देखील तुम्ही खाऊ शकता भाकरी किंवा चपाती बरोबर, इतकं छान झालेलं आहे. आता हे मीडियम कन्सिस्टन्सीमध्येच मी आता बघा भात टाकणार आहे. त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता मी भाताची लेयर्स त्याच्यावर लावणार आहे. ही बिर्याणी अगदी सोपी आहे आणि पटपट होते अगदी. मोकळा झालेला आहे छानपैकी. ते आता मी लेयर्स लावते त्याचे. मला थोडीशी ग्रेव्ही टाईप हवी होती खालनं, म्हणून मी थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सी ठेवली आणि याच्यातच मी डायरेक्ट आता हे करणार आहे. त्यावर थोडासा असा बिर्याणी मसाला भुरभुरणार आहे, थोडासा असा, ठीक आहे. आणि याच्यात थोडंसं तूप टाकणार आहे या लेअरमध्ये.
तुपात जास्त कंजूसी नाही करायची, मनापासून टाकायची, म्हणजे ती बिर्याणी अगदी छान होते. थोडीसा पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि माझा कांदा पण मी आता भरपूर वापरते, कारण मी मगाशी पण टाकलेला आहे आणि आता हा पण संपवणार आहे. आता नेक्स्ट लेअर पण त्यातच टाकतो. आता याच्यावर दुसरी लेअर पण लावून देते मी. याच्यावर मी फूड कलर वापरते. ॲक्च्युली आधीच्या लेअरमध्ये पण फूड कलर वापरला असता तरी चालू असतं. 2 फूड कलर मी केलेले आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. त्याच्यावर तूप टाकते. मला तूप खूप आवडतं, त्याच्यामुळे मी तूप खूप टाकलेलं आहे. आता मी आणि हा कांदा पण टाकलेला आहे. सर्व कांदा टाकून घेतलेला आहे ह्याच्यावर. बघा माझी बिर्याणी कशी छानपैकी झाली. आता मी आधी 10 मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवर 10 मिनटं मी हे करणार आहे. आणि झालेली आहे छानपैकी. आणि मी मगाशी तुम्हाला दाखवलं की थोडं हाय फ्लेमवर पण तुम्हाला ती बिर्याणी ठेवावी लागणार 10 मिनटं, आणि 15 ते 20 मिनटं स्लो गॅसवर. कशी झाली आहे बघा, खूप छान झाली आहे. आता दादी तुम्हाला वाढून दाखवत आहे. बघा मस्त मसालेदार केलेली आहे बिर्याणी. बिर्याणी किती छान झालेली आहे. रंग बघा, टेक्स्चर बघा, आणि कशी सुटसुटीत झाली एकदम छानपैकी. आणि अशीच तुम्ही पण करून पहा. झटपट होणारी बिर्याणी आहे. तर काही म्हणजे फक्त ते सगळं बिर्याणीचं प्रोसेस करायला थोडासा वेळ जातो, पण ही झटपट होते, कारण मी एकच लेअर म्हणजे खाली चिकन ठेवून वर भाताचं लेअर टाकलेलं आहे आणि पटपट करून टाकलेली आहे. पण इतकी स्वादिष्ट झाली की तुम्ही नक्की करून पहा. आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनेलला कमेंट द्या. काही चुकलं असेल तर माफ करा आणि नक्की सबस्क्राईब करत राहा. आम्हाला धन्यवाद. बाय बाय.